दुसरा दिवस आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आज आपण इथे जमलोय. असंच कौतुक फार प्राचीन काळी ज्ञानदेवांनी सुद्धा केलं होतं. आज त्यांच्याच वंशातले अध्यक्ष आपल्याला लाभलेले आहेत आणि प्रमुख पाहुणे सुद्धा. ज्ञानदेवांनी आपल्या ज्ञानेश्वरीला सुरुवात करण्यापूर्वी निवृत्तीनाथांना एक आर्जन केला होता आणि त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, कुणाचा स्पर्श होतो असे पाहुणे आज आपल्याला लाभलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजून आपण परत एकदा त्यांचं स्वागत करू आणि पाहुण्यांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी समयच्या जवळ यायचं आहे. आमचे विद्यार्थी आज सादर करतायत मूकनायक या चित्रपटातील नांदी. संमेलनाचं महत्त्व काय याचं थोडक्यात वर्णन प्रास्ताविकातून आपल्या समोर सादर करतायत शाळेचे माननीय मुख्याध्यापक नागेश जिमोने. नमस्कार. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाला समितीचे अध्यक्ष श्री किरण शाळीग्राम, आजच्या आपल्या या स्नेह संमेलनाकरता प्रमुख पाहुण्या संजीवनी भोंगीत, या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका जोशी, या शाळेच्या पर्यवेक्षिका कौर मॅडम आणि चौधरी मॅडम, शिक्षकेतर प्रतिनिधी बाबासाहेब जाधव, या शाळेच्या पालक संघाचे उपाध्यक्ष श्री बळवंत सुर्वे आणि सदस्य ठाकूर मॅडम, या आजच्या आपल्या स्नेहसंमेलनाकरता आवर्जून आलेले पालक शिक्षक संघाचे माजी प्रतिनिधी, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या स्नेहसंमेलनाकरता कार्याध्यक्ष म्हणून असणाऱ्या सौ भोपाळे आणि उपकार्याध्यक्ष श्री दासवार सर, उपस्थित सर्व पालक शिक्षक बंधू भगिनी आणि प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, शाळेच्या स्नेहसंमेलनाचा विविध गुणदर्शन आणि पारितोषिक वितरणाचा आजचा दुसरा दिवस आहे. काल 5वी 6वी 7वी करता आपण विविध गुणदर्शन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम ठेवला होता, आज आपला दुसरा दिवस आहे. हिंदुस्थान अँटीबायोटिक्स स्कूल माध्यमिक विभाग ही शाळा डेक्कन एज्युकेशन संस्थेच्या व्यवस्थापनाकडे जाते. या शाळेमध्ये 1790 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मिळून 74 अशी संख्या आहे. गेली 50 वर्ष या शाळेमध्ये शिक्षकांकडून ज्ञानदानाचं काम चालू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शिक्षण ही कायमस्वरूपी चालणारी गोष्ट आहे. शिक्षण होत असतं त्याला आपण अनौपचारिक शिक्षण म्हणतो. असा औपचारिक आणि अनौपचारिक शिक्षणातून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. तर शिक्षण ही अतिशय एक मूलभूत गोष्ट आहे. जसं आपण अन्न वस्त्र निवारा म्हणतो तसं शिक्षण ही देखील अत्यंत महत्वाची गरज आहे.
शिक्षणाने एक व्यक्ती केवळ सुसंस्कृत होत नाही तर समाज सुसंस्कृत व्हायला मदत होत असते आणि शिक्षणाचा जो प्रभाव असतो हा मोठा व्यापक असतो. खरं तर हा व्यक्तीच्या मनावर सूक्ष्मपणे काम करत असतो पण तो अत्यंत खोल असतो आणि हे सगळं आपल्या घरात कुटुंबात आणि समाजामध्ये घडत असतं. या सगळ्याचं प्रतिबिंब शाळेमध्ये पडत असतं म्हणून शाळा फार महत्वाची. माणूस कितीही वयस्कर झाला तरी त्याला शाळा त्याची फार आठवत असते. शाळेतले त्याचे शिक्षक त्याचे मित्रमैत्रिणी आणि शाळेमध्ये झालेल्या सगळ्या घटना त्याला उतार वयामध्ये जास्त आठवत असतात. महाविद्यालयांचा प्रभाव तितकासा जाणवत नाही कारण ज्या वयामध्ये आपण शाळेत शिक्षण घेत असतो ते वय आपल्या व्यक्तिमत्वाला आकार प्राप्त करून घेण्याचं वय असतं. हे सगळं तुम्हाला सांगायचं कारण असं की स्नेहसंमेलन हे शाळेमध्ये चालणाऱ्या अनेक उपक्रमांचं प्रतिनिधित्व करणारी महत्वाची बाब असते. या स्नेहसंमेलनात जे जे विद्यार्थी याच्यात सहभागी होतात त्यांच्या विविध गुणांचं दर्शन तर आपल्याला होतच होतं पण समोर बसलेल्या अनेक विद्यार्थ्यांच्या बाबतीत हे आपल्याकडे आहे आणि पुढच्या वर्षी याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो अशी प्रेरणा उत्पन्न होत असते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना निरनिराळ्या स्पर्धांमध्ये निरनिराळ्या परीक्षांमध्ये पारितोषिक मिळत असतात त्यांचं व्यक्तिमत्व पुढे जायला त्यामुळे मदत होते. ही बाब त्यांच्या दृष्टीने प्रेरक असते ही गोष्ट खरी पण जे समोर बसलेले विद्यार्थी आणि पालक असतात त्यांच्याही व्यक्तिमत्वाला दिशा देण्याचं काम या कार्यक्रमांमधून होत असतं. असं म्हणतात की एखाद्या मुलाचं डोकं म्हणजे मेंदू एखादं भांडणार आहे. इट इज नॉट अ व्हेसल टू बी फिल्ड इन बट इट इज अ लॅम्प टू बी लाइटेड. तेव्हा असा प्रत्येक शाळा शाळांमध्ये महाराष्ट्रातल्या देशातल्या जगातल्या दिवा प्रज्वलित करण्याचं काम अनेकांकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे होत असतं. या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून आपलं मनपूर्वक स्वागत करताना व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांचं स्वागत करताना म्हणूनच मला अत्यंत आनंद होतो आहे. शिक्षणाचं अत्यंत पवित्र कार्य जे समाजाच्या परिवर्तनाचं महत्वाचं साधन समजलं जातं असं शिक्षणाचं पवित्र कार्य आम्हा शिक्षकांकडून होते याचा आम्हाला अत्यंत आनंद असतो. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींचं मी मनापासून स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. सरांनी जरी स्वागत केलं असलं तरी आपल्या शाळेच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सत्कार करणं ही सुद्धा आपली परंपरा आहे. ह्या परंपरेला अनुसरूनच आपल्या शाळेच्या माननीय पर्यवेक्षिका परमजीत कौर आता पाहुण्यांचं स्वागत करते. नमस्कार. आप सबका स्वागत. कबीर जी ने कहा है साईं इतना दीजिए जा मैं कुटुंब समाए मैं भी भूखा ना रहूं अतिथि ना भूखा जाए. ये हमारे भारतीय परंपरा सदियों से चली आ रही है कि जब भी हम ईश्वर से कुछ मांगते हैं तो अपने लिए कुछ मांगने के साथ साथ हम ये चाहते हैं कि हमारा अतिथि भी हमारे यहाँ से संतुष्ट जाए. और दूसरी बात, हमारा जो विद्यालय का ये स्नेह सम्मेलन है ये एक हमारे लिए उत्सव है. तो जैसे घर में कोई त्योहार या कोई भी अवसर हो अगर हमारे अपने हमारे साथ ना हो और अतिथि ना हो तो आनंद अधूरा रह जाता है. लेकिन आज आप सब हमारे साथ हैं, हमारे माननीय अतिथि हमारे साथ हैं, तो आज का हम बहुत ही आनंद अनुभव कर रहे हैं. तो आनंद इस आनंद को और बढ़ाने के लिए हमारा एक औपचारिकता है कि आए हुए अतिथि उनका सम्मान सत्कार किया जाए. मैं अपने विद्यालय के मुख्याध्यापक श्री नागेश जी मोने से विनती करती हूँ कि पहले हमारे मुख्य अतिथि उनका स्वागत करें. आज के क्षेत्र हमारे मुख्य अतिथि श्रीमती संजीवनी बोकेल ये एक उत्तम लेखिका साहित्यिका हैं. आज हमारे लिए ये गौरव की बात है कि वे हमारे बीच उपस्थित हैं क्योंकि आज का हर पालक हर विद्यालय का शिक्षक ये चाहता है कि विद्यार्थी ना केवल कला विज्ञान क्रीडा में आगे हो पढ़ाई में आगे हो बल्कि कथा. श्रीमती संजीवनी बोकेल हमारी अतिथि हैं, हम गौरव अनुभव करते हैं. हम इसके बाद हम डेक्कन एजुकेशन संस्था से जुड़े हुए हैं.
ये बात हमारे लिए बहुत ही गौरव की बात है और आज उसमें और खुशी की बात है कि आज हमारे बीच हमारी संस्था के नियामक परिषद व मंडल के सदस्य व शाला समिति के अध्यक्ष श्री किरण जी शालिग्राम उपस्थित हैं। तो हमारे मुख्य अध्यापक जी से विनती है कि सर का सम्मान करें और सालों साल इसी तरह डेक्कन एजुकेशन संस्था की छत्र छाया हमारे ऊपर बनी रहे और इसी तरह हमारे अतिथि अध्यक्ष श्री किरण शालिग्राम जी हमारे आज के कार्यक्रम के अध्यक्ष हैं। धन्यवाद सर। विद्यार्थियों के पालक और शिक्षकों के बीच विद्यार्थियों का कैसे मार्गदर्शन किया जाए, विद्यालय के लिए क्या क्या किया जा सकता है, इसके लिए पालक शिक्षक संघ का निर्माण किया गया है। तो पालक शिक्षक संघ के उपाध्यक्ष श्री सुर्वे जी हमारे बीच उपस्थित हैं। मुख्य अध्यापक जी से विनती है उनका सत्कार करें। पालक शिक्षक संघ के उन्हें विनती है कि वे अपना सत्कार स्वीकार करें। पात्र विचार करना। श्रीमती जोशी में उपस्थित हैं। मुख्य अध्यापक श्री मोने सर जी से विनती है कि उनका सत्कार करें। धन्यवाद सर। और चाहते हैं कि जो अतिथि आए हैं वे हमें भी हम उनके हाथों से सम्मानित हों, इसमें भी हमें बहुत खुशी होगी। हमारे विद्यालय में अभी पिछले एक महीना पहले ही श्रीमती जोशी में सेवानिवृत्त हुई हैं और हमारे नए मुख्य अध्यापक श्री नागेश जी मोने आए हैं। उनके कहा जाता है कि व्यक्ति का व्यक्तित्व ही उसके बारे में सब कुछ कह देता है, उसके लिए उसके साथ लंबे समय तक रहने की जरूरत नहीं है। एक महीने की अवधि में ही सभी ने अनुभव किया है कि सर एक कुशल वक्ता, विनम्र, शिष्टता का पालन करने वाले, कार्यक्षम और सबसे बड़ी बात समय का पालन उनके लिए बहुत महत्वपूर्ण है और उन्होंने एक महीने की अवधि में ही सभी अपने हमारे जो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी सभी के बारे में बहुत कुछ जानकारी हासिल कर ली है। तो मैं आज के मुख्य अतिथि श्रीमती संजीवनी बोकेल से हमें कार्य करने का अवसर मिला, इसके लिए हम अपने आप को गौरवान्वित अनुभव करते हैं। तो पर्यवेक्षक हमारे विद्यालय में दो पर्यवेक्षिका हैं। मैं पहली पर्यवेक्षिका मैम श्रीमती परमजीत कौर, मैं अपना सत्कार स्वीकार करूँ। दूसरे पर्यवेक्षिका सभी क्षेत्रों में निपुण श्रीमती चौधरी सत्कार स्वीकार करती हैं हमारे मुख्य अतिथि श्रीमती संजीवनी बोकेल जी से। हम इसके लिए कार्याध्यक्ष और उप कार्याध्यक्ष, इनका विशेष योगदान रहता है। पूरे कार्यक्रम को आयोजन करने से लेकर सफल बनाने तक उनका बहुत बड़ा योगदान रहता है। तो हमारे आज के कार्यक्रम के कार्याध्यक्षा हैं श्रीमती भोपाले, सम्माननीय श्री
कार्याध्यक्ष श्री आसवर सर, जिनके साथ कार्य करते हुए सभी उत्साह का अनुभव करते हैं, वे भी प्रमुख अतिथि के हाथों सत्कार स्वीकार करेंगे। हर्षदा के साथ हमारे मुख्य अतिथि से सम्मान स्वीकार करते हैं। दूसरे विद्यार्थी प्रतिनिधि प्रेरणा अगले मुख्य अतिथि के हाथों सम्मान स्वीकार करती हैं। धन्यवाद। सूचना करते ज्या ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाली आहेत त्यांना पूर्वसूचना तशी दिलेली आहे, त्यांनी स्टेजच्या उजव्या हाताला सविता मिसच्या इथे येऊन बसायचं आहे, म्हणजे त्यानुसार पुढची कारवाई करता येईल। आणि दुसरी सूचना अशी की आत्ता पाहुण्यांना जी फुलं दिली गेली ती 8th F च्या मुलांनी स्वतः बनवलेली फुलं आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या। मुलांनो, आपल्याकडे येणारे पाहुणे हे तोलामोलाचे असतातच, पण आजच्या पाहुण्यांचं वेगळेपण असं आहे, त्याचं नेमकं वर्णन बाबा बोरकरांच्या कवितेमध्ये असं दिसतं, ऋतू ऋतूतन जिथे सोहळे तसेच उघड्यावरही मोकळे, आणि अंगणी शृंगाराची निर्मळ अमृतवाणी, हिरवळ आणि पाणी तेथे स्फुरती मजला गाणी। ज्या कवयत्रीला लोकांच्या मनातील दुःखाबाबतची पाणी दुःखाचं पाणी आणि मनातली हिरवळ दिसली आणि काव्य स्फुरलं, ते काव्य कसं स्फुरलं असावं, नेमकं कशी कविता असेल ह्याचं वर्णनसुद्धा एका कवितेमध्ये फार सुंदर केलं आहे। शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात जे ओझे ते तुमचे माझे असते, असं नेमकेपणाने काव्यात वर्णन करणाऱ्या या कवयत्रीचा परिचय करून देत आहेत आमच्या शाळेच्या कार्याध्यक्षा श्रीमती भोपाळेजी। धन्यवाद उमराणेकर मॅडम। सस्नेह नमस्कार। आज व्यासपीठावर आपलं इतकं भाग्य आहे की एवढी तज्ज्ञ मंडळी आपल्याकडे आलेली आहेत, त्यापैकी आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय संजीवनीताई बोकील, त्याचप्रमाणे आपल्या शाला समितीचे अध्यक्ष माननीय श्री किरण शाळीग्राम सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री नागेश मोने सर, निवृत्त मुख्याध्यापिका सौ मेघना जोशी मिस, पर्यवेक्षिका सौ कौर मिस, श्रीमती कौर मिस आणि सौ मंजिरी चौधरी मिस, त्याचप्रमाणे आपल्या पालक शिक्षक संघाचे बळवंत सुदतपूर्वी आमचे सगळे सुजाण पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय आहे हा तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी आहे, आणि ऐकूयात आपण हे नेमकं काय। एका किरण शलाकेपासून इंद्रधनुच्या रंगांची निर्मिती होते, त्याचप्रमाणे एकाच व्यक्तीच्या प्रगल्भ लेखणीतून अनेकविध रंगांची उधळण त्याच्या साहित्यातून होते। अशा सुंदर साहित्यांची आपल्या लेखणीतून निर्मिती करणाऱ्या प्रतिभासंपन्न साहित्यिकेला आज आपण भेटणार आहोत, ज्या आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय श्रीमती संजीवनी बोकीलताई होय। मराठी आणि हिंदीतील ज्येष्ठ साहित्यिकांच्या यादीत माननीय संजीवनीताईंचे नाव अग्रगण्य आहे। त्यांनी पुणे विद्यापीठातून सर्वप्रथम येऊन सुवर्णपदक प्राप्त करून MA हिंदीची पदवी मिळवली, तसेच BEd ही पदवी ही सुवर्णपदक प्राप्त करून SNDT विद्यापीठातून मिळवली। विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला पहिल्या श्रेणीत उत्तीर्ण होताना इतके कष्ट लागतात, तर त्यावेळेस विचार करा की प्रत्येक वेळेस सुवर्णपदक मिळवणं म्हणजे ही आपल्या आयुष्यातली केवढी मोठी अचीवमेंट आहे। सध्या त्या MPhil करत असून त्यांचा विषय आहे गुलजार का बाल साहित्य। त्यांनी साहित्यातील अनेक प्रकार हाताळले, जसे काव्यसंग्रह, कथासंग्रह, कादंबऱ्या, दीर्घ कविता, लोकगीते, व्याकरण वगैरे, जे आज सर्व त्यांच्या प्रकाशित साहित्यात येते। पैकी काळीच कुपी काव्यसंग्रहात मनातील भाव ते काळजाला भिडले, तर वडिलांचे मुलीस पत्र मध्ये वडिलांना मुलीची वाटणारी काळजी आणि त्यांच्यातील निर्वाचक प्रेमळ नात्याचा आपल्याला उलगडा होताना दिसतो। आजच्या या यंत्रयुगात मानवी भावना शून्य यंत्रवत होऊ लागल्याचे आपल्याला जाणवते।
कारण अनेकदा आपण ज्यांना चाकोरी बाहेर जाऊन मदत करतो तेच आपल्याशी कृतज्ञपणे वागताना दिसतात, परंतु बोटावर मोजण्या इतक्याच व्यक्ती त्याची जाणीव ठेवतात. अशाच संवेदनाशील व्यक्तींच्या मनात अडचणींच्या वेळी देवासारखे मदतनीस म्हणून उभे राहणाऱ्यांविषयी मनातील भाव, त्यांच्या ओंजळीतले आभाळ या काव्यसंग्रहात दिसतात. त्यांची माय ग माय सोडू नको माझी शाळा ही कविता तर आपल्या काळजाचा ठाव घेते. ही महाराष्ट्र राज्य मान्यता प्राप्त कविता इयत्ता 10वीसाठी आहे, त्याचप्रमाणे ती गोवा आणि गुजरात येथेही पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याने या कवितेवर पोस्टर्सही केलेली आहेत. हिंदी मराठी व्याकरणावरील त्यांच्या प्रभुत्वामुळे सुलभ भारती मराठी हिंदी, सुलभ भारती हिंदी मराठी आणि संयुक्त हिंदीची व्याकरणावरील पुस्तके प्रकाशित आहेत. अनेक दर्जेदार मासिकातून व दैनिकातून कथा कविता मुलाखती व लेख प्रकाशित झाले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वाचन प्रियता वाढावी यासाठी प्रत्येकी 20 विद्यार्थ्यांचे गट घेऊन अक्षर मित्र हा कार्यक्रम त्यांनी सादर केला आणि वाचन संस्कृती जोपासली. आज आपण त्यांच्या अनेक कार्यक्षेत्रांचा थोडक्यात आणखीन परिचय करून घेऊयात. त्या प्रथम सगळ्यात आधी त्यांना जे पुरस्कार मिळालेले आहेत त्या पुरस्कारांची सूचीच माझ्यासमोर आहे, ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. संजीवनी ग्रंथोत्तेजक पुरस्कार नांदेड, संजीवनी खोजे पुरस्कार अहमदनगर, गदी मा श्रमसाहित्य पुरस्कार पुणे, साहित्य कला यात्री कै शिरुडे पुरस्कार पुणे, रंगत संगत प्रतिष्ठान काव्य प्रतिभा पुरस्कार पुणे, स्वर्गीय दीपा निसाळ पुरस्कार अहमदनगर, देवेंद्र ऋषी शिक्षणोत्तेजक संघ पुणे बालसाहित्यकार पुरस्कार, बंधुता प्रतिष्ठान पुणे पुरस्कृत प्रेरणा पुरस्कार, द्वारिका संगमनेरकर मेडिकल फाउंडेशन शतायुषी लेखन पुरस्कार, नाट्य संस्कार अकादमी पुणे नाट्य लेखन पुरस्कार, रविवार सकाळ नाट्य वाचन स्पर्धा नाट्य लेखन दिग्दर्शन पुरस्कार, पुणे महानगरपालिकेचा कीर्तिवंत नागरिक सन्मान. आणि विशेष म्हणजे त्यांच्या काही कवितांच्या या ऑडिओ कॅसेट सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. त्यातील आला शब्द वयात, आशिष हा गणरायाचा आणि टिपूर चांदणे हे काही अतिशय प्रसिद्ध असे आहेत. त्यातल्या त्यात उल्लेखनीय म्हणजे आपण इथे आता त्याचा विचार करूयात की स्वित्झर्लंड व लंडन येथे आला शब्द वयात या स्वरचित कवितांचा कार्यक्रम सादर करण्यासाठी त्यांना निमंत्रण दिले गेले. राजकोट येथे भरलेल्या राष्ट्रीय कवी संमेलनात मराठी कवितेचे प्रतिनिधित्व करण्याचा सन्मान त्यांना मिळाला. अंगण या कवितेचा 14 भारतीय भाषांत अनुवाद व भारतातील सर्व आकाशवाणी केंद्रावरून प्रक्षेपण. अटलांटा अमेरिकेतील अटलांटा येथे भरलेल्या बृहन महाराष्ट्र अधिवेशनात काव्य प्रस्तुती. दुबई येथे झालेल्या जागतिक मराठी साहित्य संमेलनात आर्जव या कवितेचे नामवंत कलाकारांतर्फे नृत्य रूपात सादरीकरण. सुंदर माझे घर या चित्रपटासाठीही त्यांनी एका गीताचे लेखन केलेले आहे. स्वामी या सुप्रसिद्ध दूरदर्शन मालिकेच्या काही भागांचे हिंदीत रूपांतर, तर त्यांच्या 8 कवितांचे इंग्रजीत भाषांतर झालेले आहे आणि 4 कवितांचे जर्मन भाषेमध्ये अनुवाद झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्या स्वतः सादर करत असलेल्या काही कार्यक्रमातील महत्त्वाचे कार्यक्रम म्हणजे कॅलिडोस्कोप, हृदयी येता भरते रे, आला शब्द वयात, हे घड्याळ वाळूचे, अंत हे शब्दों की शाम, कृष्ण किनारा, असे नमी असे नमी, मुसाफिर हूं यारो, रंगभान या काव्यांवर आणि या कवितांवर काव्य वाचनाद्वारे तर कधी काव्य गायन नृत्यमय अशा प्रकारे त्यांनी कार्यक्रमांची लयलूट आपल्यासारख्या सगळ्या रसिकांच्यासाठी वारंवार केलेली आपल्याला दिसून येते. अशा या संजीवनीताईंना साहित्य निर्मितीचा आपल्याला कार्यक्रमाचा उल्लेख करताना आज खरोखरीच माझे शब्द थिटे पडतायत हे निश्चित. आज आपल्या कार्यक्रमाचे दुसरे महत्त्वाचे पाहुणे म्हणजे आपले आजचे अध्यक्ष, आपल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या परिवारातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांपैकी आणि आवर्जून वारंवार घेतले जाणारे नाव म्हणजे माननीय श्री किरण शाळीग्राम सर. सर, आपण शाला समिती अध्यक्ष, नियामक मंडळ व परिषद डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सदस्य आहात. COEP या कॉलेजचं नाव घेताच मला असं वाटतं की 12वी सायन्सला असणाऱ्या विद्यार्थ्यांचा काळजाचा ठोका चुकतो.
कारण त्यांना माहिती आहे की सीओईपी म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे जर अभियांत्रिकी शाखेमध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर किती पराकोटीला आपल्याला जाऊन कष्ट करावे लागतात आणि स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि परीक्षेमध्ये आपल्याला घवघवीत यश मिळवावं लागतं त्याच वेळेस आपली तिथे वर्णी लागते अशा सीओईपी येथून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी सरांनी प्राप्त केलेली आहे. दुग्ध व्यवसायाशी संबंधित साधनांच्या निर्मिती आणि वितरणाचे कार्य ते गेले अनेक वर्षे करीत आहेत. तसेच डेक्कन एज्युकेशन संस्थेच्या निरनिराळ्या महत्वाच्या समित्यांवर ते सातत्याने कार्यरत आहेत. अत्यंतिक धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ते ख्यातनाम आहेत. काळाची गरज ओळखून नवनवीन योजनांना चालना देऊन त्या अंमलात आणून आणि संस्थेच्या कामकाजाला गतिमान करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आज एवढे आपल्यासमोर दोन महत्त्वाच्या व्यक्तींचा परिचय करून देण्याचं भाग्य मला लाभलंय त्याबद्दल मी शाळेचे धन्यवाद मानते आणि जाता जाता माननीय संजीवनीताई बोकिलांना एक नम्र विनंती करते की ज्यावेळेस आपण आमच्या मुलांशी संवाद साधाल त्यावेळेस आपण आज त्यांची प्रकृती थोडीशी ठीक नाही आहे त्यांना घशाचा त्रास होतोय तरीसुद्धा माय ग माय सोडू नको माझी शाळा ही कविता त्या आमच्या विद्यार्थ्यांच्यासाठी सादर करावी ही त्यांना मी नम्र विनंती करते. धन्यवाद वर्षा. मुलं शांत बसणार आहेत. आपल्याला एवढं माहिती नसतं की इतका मोठा आलेख एखाद्या व्यक्तीचा असेल याची कल्पना आपल्याला नसते. परंतु मुलांना तुम्ही सुद्धा कमी नाही आहात बरं का. वर्षभर तुम्ही काही ना काहीतरी बक्षीस मिळवत असतात आणि खारीचा वाटा उचलत असतात आणि ह्याची नोंद आमचे शिक्षक ठेवत असतात. खरं म्हणजे फक्त बँकेतच ऑडिट केलं जातं असं नाही तर शाळेत सुद्धा तुमच्या कलागुणांचं ऑडिट केलं जातं. त्याचं नेमकं वर्णन काव्यात आपल्याला असं करता येईल. शब्दांच्या आकाशात शब्दांचे मेघ भरावे, शब्दांच्या आकाशात शब्दांचे मेघ भरावे, शब्दांच्या क्षितिज धराया शब्दांचे भिंग करावे. असंच भिंग लावून एक अहवाल आपल्या पुढे साजरा केला जातोय आणि वाचतायत आपल्या शाळेच्या पर्यवेक्षिका मंजिरी चौधरी. धन्यवाद मिस. तत्पूर्वी आपल्या या ठिकाणी मी थोडंसं असा उल्लेख करणार आहे की आपल्या शालेय कामकाजामध्ये आवर्जून रस घेणारे आणि कवी म्हणूनही ज्यांची ओळख आहे असे माननीय श्री अरुण बोराडे जे पिंपरी चिंचवडचे विद्यमान नगरसेवक आहेत आणि एचएमध्येही कार्यरत आहेत तर मी माननीय शालाप्रमुखांना अशी विनंती करेन की त्या शिल्पकार आम्ही नव्या युगाचे लेणी नवी घडवू मना मनातून चैतन्याची प्रभात आम्ही उजळवू अशी ईर्षा सतत बाळगणारे आणि त्यासाठी वर्षभर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये चमकणारे आमचे गुणी विद्यार्थी आणि त्यांच्या या धडपडीला प्रोत्साहन देणारे अनंत अडचणींमधनं मार्ग काढून विद्यार्थ्यांबरोबर वाटचाल करीत राहणारे आमचे अध्यापक आणि माननीय पदाधिकारी या सगळ्यांच्या वर्षभराच्या कार्याच्या घडामोडींचा थोडक्यात आढावा आपणासमोर आज मी घेणार आहे. SSC परीक्षा March 2012-13 या शैक्षणिक वर्षाचा प्रशालेचा निकाल 89.93% लागला आणि मराठी माध्यमामध्ये पहिल्या पाचात वाळुंज अस्मिता, लोकरे अंजली, ढमाले पायल, वाळिंबे समीर, जराळ प्रियांका हे विद्यार्थी तर इंग्रजी माध्यमामध्ये गुजर निखिल, ढोरे संपदा, यादव पूनम, कल्सपनवार नंदा, पाटील शिवानी हे विद्यार्थी पहिल्या पाचात चमकले. 90% जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या प्रत्येक वर्षी वाढते आहे. यावर्षी ती संख्या 9 होती. शालेय नियमित परीक्षांबरोबरच प्रशालेचे विद्यार्थी इतर बाह्य परीक्षांमध्येही भरघोस यश मिळवतात. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अमेय भोंगळे हा 7A विद्यार्थी 232 गुण मिळवून जिल्ह्यात 26वा आला. टिमवी गणित परीक्षा इयत्ता 5वी 88%, इयत्ता 6वी 76%, 7वी 89%. मार्गदर्शक श्रीमती मुसळे, नाईक, तरटे आणि साठे. टिमवी संस्कृत परीक्षा 96.43%, मार्गदर्शिका श्रीमती मेघना कुलकर्णी. MTS परीक्षा इयत्ता 8वी 88.33%, इयत्ता 9वी 81.25% आणि 10वी 65%. कुमारी हर्षदा पिसाळ या विद्यार्थिनीस उत्तेजनाने पारितोषिक मिळाले. मार्गदर्शिका श्रीमती आशा माने. एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षा सतत 6व्या वर्षी यांचा निकाल 100% लागलेला आहे आणि एलिमेंटरीमध्ये 17 आणि इंटरमिजिएटमध्ये 15 विद्यार्थ्यांना A ग्रेड मिळाली आहे.
मार्गदर्शक श्री हाके सर आणि श्री गाढवे सर। या परीक्षांबरोबरच आमच्या प्रशालेतील विद्यार्थी अभ्यासेतर उपक्रमातही हिरीरीने सहभागी होऊन आयोजित आंतरशालेय नाट्यवाचन स्पर्धेमध्ये सर्वसाधारण विजेतेपदाचा मान मिळवला। मराठी हिंदी इंग्रजी संस्कृत या चारही भाषांमध्ये ही स्पर्धा घेतली जाते। मार्गदर्शक श्रीमती चौधरी कुरणे अनिता कदम कविता गायकवाड भामरे मेघना कुलकर्णी बाचीम आणि यज्ञोपवीत। आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धांमध्येही मराठी हिंदी संस्कृत इंग्रजी नियोजित कविता पाठांतर कथाकथन उतारा पाठांतर उत्स्फूर्त भाषण या विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये आमच्या केतकी जोशी गिरिजा करमरकर ऋतुजा पुरोहित अक्षय शिंदे अर्षी इनामदार सुचित्रा गिरधर एकता करंजखेले अंजली लोकरे रोशनी अजीज अंकिता राय हर्षदा पिसार या विद्यार्थ्यांनी भरघोस यश मिळवलं। नाट्य विभागातील अध्यापकच विद्यार्थ्यांना वक्तृत्वाचेही मार्गदर्शन करतात। उत्तम अभिनेते उत्तम वक्ते याप्रमाणेच आमची प्रशाला निष्णात क्रीडापटूही तयार करते हे सांगायला आम्हाला खूप अभिमान वाटतोय। यावर्षी जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत अथर्व चुरी अनिरुद्ध मयेकर कुणाल वाघमारे संकेत पवार हे विद्यार्थी विजयी झाले आणि अनिरुद्ध मयेकर या विद्यार्थ्याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली। पुणे जिल्हा परिषदेच्या जलतरण स्पर्धेत प्रज्वल खेडीने तिसरा क्रमांक मिळवला। बॉक्सिंगमध्येही अजिंक्य गायकवाड सुकन्या सुर्वे सुबोध कांबळे केतन गायकवाड तुषार भालेराव सचिन यादव साहिल खैरे भरत कदम ऋषिकेश माने ऋषिकेश शिंदे वैभव मोरे प्रेम गुरखा हे सर्व विद्यार्थी जिल्हा आणि विभागीय स्तरावर सुवर्णपदक विजेते ठरले आहेत। तसेच पुणे जिल्हा परिषद आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत झालेल्या हँडबॉल स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी 14 वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक आणि सोलापूर येथील विभागीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला। दानिश तडवी याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली। अभिषेक वैद्य आरती कदम ऐश्वर्या वडदळ हे विद्यार्थी या खेळात चमकले। मार्गदर्शक श्री मुकेश पवार अस्वार माने अहिरे आणि बळवंत सुर्वे। विज्ञानप्रेमी विद्यार्थ्यांसाठी प्रशालेमध्ये विज्ञान मंडळही आहे। या मंडळातर्फे नागपंचमीला सापांविषयी माहिती गोळा करून पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या। तसेच एड्स दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी NARI संस्थेस भेट दिली। मार्गदर्शिका रूपाली माने। प्रशालेतील चित्रकला विभागातर्फे कला शिक्षक श्री हाके आणि श्री गाढवे यांनी 1000 विद्यार्थ्यांच्या मदतीने सेव्ह गर्ल्स ही संकल्पना तयार केली। या कलाकृतीला रोटरी क्लब ऑफ पिंपरीतर्फे आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला। तसेच आमच्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिल्पकार श्री दीक्षित आणि चित्रकार श्री गजरमल यांच्या स्टुडिओलाही भेट दिली। केल्याने देशाटन ही उक्ती लक्षात ठेवून आमचे उत्साही विद्यार्थी श्रीमती पाटील बनसोडे प्रताप पवार बोडरे मुकेश पवार व श्री माने सर या अध्यापकांसमवेत लोहगड सज्जनगड मोराची चिंचोली भीमाशंकर इत्या ठिकाणी जाऊन सहलीची मजाही लुटून आले। पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना रोज खिचडी पोहे असा खाऊ दिला जातो आणि शनिवारी कोरडा खाऊ दिला जातो। मार्गदर्शक श्रीमती बनसोडे शिर्के सविता कदम। प्रशालेचा पालक शिक्षक संघही विद्यार्थी व शिक्षकांसाठी खूपच जागरूकपणे कार्यरत आहे। कार्यकारिणीचे अध्यक्ष आहेत माननीय शालाप्रमुख उपाध्यक्ष श्री बळवंत सुर्वे कार्यवाह श्रीमती बनसोडे उपकार्यवाह श्रीमती ठाकूर। आमच्या NCC विभागात 100 विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत। ATC कॅम्पमध्ये कृष्णकांत जाधव याची 200 कॅडेट्समधून बेस्ट कॅडेट म्हणून निवड झाली। विभाग प्रमुख श्री प्रताप पवार। शालेय कामकाजाबरोबर आम्ही विविध राष्ट्रपुरुषांची जयंती पुण्यतिथी राष्ट्रीय सण याही गोष्टींचे भान ठेवतो। दिनविशेष विभागाकडे ही जबाबदारी आहे। विभाग प्रमुख कविता गायकवाड। या सर्वांव्यतिरिक्त आम्ही सुकन्या प्रथमोपचार सावित्रीबाई फुले योजना विद्यार्थी वाढदिवस हस्ताक्षर शुद्ध लेखन वाचन प्रकल्प इतिहास प्रज्ञाशोध परीक्षा हे आणि असे अनेक उपक्रम प्रशालेत घेतले जातात। गेल्या वर्षी प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हसा ही संघटना स्थापन केली। या संघटनेतर्फे विविध क्षेत्रातील माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन 10वीच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर इंजिनियर याच्या व्यतिरिक्त करिअरच्या इतर मार्गांचंही मार्गदर्शन केलं। यात पराग पाटील शैलेश लेले विनय कांबळे धनश्री हेबळीकर अमृता बिडकर या माजी विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केलं। संयोजन श्रीमती अनिता कदम। तसेच 1993-94 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी प्रशालेतील आनंद मेळाव्यासाठी 40,000 रुपये रोख आणि 4 फुटबॉल्स भेट दिले। असे शिक्षक आणि असे गुरु आमच्या विद्यार्थ्यांना तयार करणारे आमचे शिक्षकही स्वतःची सर्वांगीण प्रगती करून घेत असतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे या शैक्षणिक वर्षात आमचे अध्यापक
परमजीत कौर, अनिता कदम, पीजे माने सर, मुकेश पवार, रेड्डी सर, लांगी, उमा रोकडे, गाढवे इत्यादींना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. तसेच श्री गाढवे सरांना सुंदर हस्ताक्षर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. डॉक्टर वंदना घंगुर्डे यांना बालगंधर्व पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढील वर्षी आपल्या प्रशालेस 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमचे गुणी बाल्य, उत्साही शिक्षक आणि शिक्षकेतर, जागरूक पदाधिकारी, सुजाण पालकवर्ग आणि प्रशालेच्या उंबरठ्यावर भक्ती ठेवणारे आमचे माजी विद्यार्थी या सर्वांच्या प्रयत्नांनी, शुभेच्छांनी आणि आशीर्वादांनी आपली प्रशाला असलेला उद्देश एका शायराने फार सुंदर एका ठिकाणी लिहून ठेवलाय. हरेक पत्थर की तकदीर सवर सकती है, हरेक पत्थर की तकदीर सवर सकती है, शर्त सिर्फ इतनी है कि उसे सलीके से तराशा जाए. अशीच कामगिरी ज्यांनी ज्यांनी केली अशा या मुलांचं गौरव करताय माननीय मुकेशजी पवार पारितोषिक वितरणातून. धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, प्रशालेचे सर्व पदाधिकारी व उपस्थित मान्यवर, तसेच उपस्थित सर्व सुजन पालक आणि विद्यार्थी बंधू भगिनी, रसिका हो, रूपावरुणी गुण कोणाचे, रूपावरुणी गुण कोणाचे कधी पारखणे शक्य नसे, रूपावरुणी गुण कोणाचे कधी पारखणे शक्य नसे, जरी काटेरी फणस अंतरी, जरी काटेरी फणस अंतरी, अमृतापरी मधुर असे. म्हणूनच आमच्या या लेकरांमधून आम्ही सतत झाकलेली माणसं आणि मानकं शोधण्याचा प्रयत्न करीत असतो. ती झाकलेली मानकं उजळली जातात आणि पारितोषिकांचा अक्षरशः पाऊस पडतो. मित्रांनो, या साऱ्या गुणी मित्रांचं कौतुक आपण हे टाळ्यांचा पाऊस पाडून करणार आहोत, पण प्रत्येक बक्षिसानंतर पाऊस नको, तर आपण सगळी बक्षिसे देऊन झाली की मनसोक्त टाळे वाजूया. म्हणजेच पुन्हा विद्यार्थ्याला कशाबद्दल बक्षीस मिळालेलं आहे हे आपल्याला समजणं फार आवश्यक आहे. आणि आपल्याला पुढच्या वर्षी अशाच प्रकारचं बक्षीस मिळेल या आशेने आपण या ठिकाणी किंवा या अपेक्षेने किंवा या केलेल्या कर्तृत्वाबद्दल विद्यार्थ्यांचा सत्कार आपण शेवटी सर्वांनी एकत्रित टाळ्या वाजून या ठिकाणी करणार आहोत. तरी प्रथमतः या ठिकाणी आज मी आजच्या समारंभाच्या सन्माननीय अतिथी श्रीयुत संजीवनीताई बोकेल यांना विद्यार्थ्यांना पारितोषिकांनी सन्मानित करण्याची विनंती करतो. तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपणही या विद्यार्थ्यांचं कौतुक या ठिकाणी करायचं आहे. प्रथमतः माध्यमिक शालांत परीक्षा मार्च 2013 वाळूज अस्मिता जगन्नाथ पारितोषिक, राजा पारितोषिक, स्वर्गीय चिरंजीव राजेंद्र पांडुरंग माहीमकर पारितोषिक मराठी माध्यमामधून प्रथम क्रमांक, पायलट ऑफिसर स्वर्गीय गणेश चंडीराम माटे पारितोषिक ध्वनी माध्यमातून प्रथम क्रमांक, स्वर्गीय सौ स्मिता देवराजू इतिहास पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक विभाग, डॉक्टर निळकंठ मालाडकर व सौ उज्ज्वला मालाडकर शास्त्र पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक विभाग, संस्कृत केशव पारितोषिक विभाग. यानंतर लोकरे अंजली प्रकाश माध्यमिक शालांत परीक्षा 2013 मराठी माध्यम द्वितीय क्रमांक, स्वर्गीय सौ स्मिता देवराजू मराठी पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक विभाग, डॉक्टर निळकंठ मालाडकर व सौ उज्ज्वला मालाडकर शास्त्र पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक विभाग, संस्कृत केशव पारितोषिक विभाग. जराड प्रियांका रामचंद्र स्वर्गीय सौ स्मिता देवराजू मराठी पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक विभाग, संस्कृत केशव पारितोषिक विभाग. धमाले पायल नारायण स्वर्गीय सौ इंदुमती मानकर गणित पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक, स्वर्गीय चिरंजीव राजेश पांडुरंग माहीमकर गणित पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक, श्रीमती सुनंदा संत गणित पारितोषिक दोन्ही माध्यमातून प्रथम क्रमांक, कार्तिक मठ गणित पारितोषिक दोन्ही माध्यमातून प्रथम क्रमांक, संस्कृत केशव पारितोषिक विभाग. वंजारे उत्कर्ष प्रभाकर स्वर्गीय सौ स्मिता देवराजू इतिहास पारितोषिक मराठी माध्यम प्रथम क्रमांक विभाग, संस्कृत केशव पारितोषिक विभाग. वाळिंबे समीर दीपक संस्कृत केशव पारितोषिक विभाग.
गुजर निखिल नितीन डोळे संपदा संतोष माध्यमिक शालांत परीक्षा 2013 इंग्रजी माध्यम द्वितीय क्रमांक वाठारे अपर्णा अजित डॉक्टर निळकंठ मालाडकर व सौ उज्ज्वला मालाडकर शास्त्र पारितोषिक इंग्रजी माध्यम प्रथम क्रमांक विभाग शेख सना सादी डॉक्टर निळकंठ मालाडकर व सौ उज्ज्वला मालाडकर शास्त्र पारितोषिक इंग्रजी माध्यम प्रथम क्रमांक विभाग अभंग स्नेहल सुरेश डॉक्टर निळकंठ मालाडकर व सौ उज्ज्वला मालाडकर शास्त्र पारितोषिक इंग्रजी माध्यम प्रथम क्रमांक विभाग मंगुळकर शुभम सुरेंद्र डॉक्टर निळकंठ मालाडकर व सौ उज्ज्वला मालाडकर शास्त्र पारितोषिक इंग्रजी माध्यम प्रथम क्रमांक विभाग पांढरे सिद्धांत संदीप आठवी वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता सातवी मराठी माध्यम प्रथम क्रमांक तिमवी गणित तिसरी परीक्षा प्रथम क्रमांक जगताप वर्षा शंकर आठवी वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता सातवी मराठी माध्यम द्वितीय क्रमांक जगताप सुप्रिया महेंद्र आठवी स्वर्गीय सौ इंदुमती मानकर गणित पारितोषिक गुजर श्रुती संजय नव्य वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता आठवी मराठी माध्यम प्रथम क्रमांक चुरी अथर्व संदीप पिसाळ हर्षदास सुनील दहावी वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता नववी मराठी माध्यम प्रथम क्रमांक श्री आर एस वसो एस आर एकबोटे पारितोषिक सौ स्वर्गीय सौ कमल शरद एकबोटे पारितोषिक यश अकॅडमी पारितोषिक स्वर्गीय सौ इंदुमती मानकर नाट्यवर्चन पारितोषिक निसर गायत्री विलास दहावी वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता नववी मराठी माध्यम द्वितीय क्रमांक यानंतर इंग्रजी माध्यम बोंबळेमय राजेंद्र आठवी प वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता सातवी इंग्रजी माध्यम प्रथम क्रमांक स्वर्गीय सौ इंदुमती मानकर माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन्ही माध्यमातून प्रथम क्रमांक स्कॉलरशिप परीक्षेत जिल्ह्यात 17व्या क्रमांकाने उत्तीर्ण स्वर्गीय सौ इंदुमती मानकर गणित पारितोषिक कलसप्तन वार पूजा के आठवी प वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता सातवी इंग्रजी माध्यम द्वितीय क्रमांक ठेंगरे केतकी संजय जांबूकर शिवानी मनीष नववी प वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता आठवी इंग्रजी माध्यम द्वितीय क्रमांक धन्यवाद संजय मिदाई यानंतर मी आपल्या प्रशालेच्या आणि शाला समितीचे अध्यक्ष डेक्कन एज्युकेशन संस्थेच्या आणि आजच्या समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय शाळीग्राम सर यांना मी विनंती करतो की पुढील पारितोषिके आपण आपल्या हस्ते प्रदान करावी आगळे प्रेमा पांडुरंग आढाव श्रद्धा शिवाजी दहावी प वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता नववी इंग्रजी माध्यम द्वितीय क्रमांक विभाग रामकृष्णन स्नेहा दहावी प वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता नववी इंग्रजी माध्यम द्वितीय क्रमांक विभाग रोहन इंग्लिश शिष्यवृत्ती वार्षिक परीक्षा 2013 इयत्ता नववी इंग्रजी माध्यमात इंग्लिश विषयात प्रथम क्रमांक चित्रकला विभाग नेतृत्व यानंतर नेतृत्व गुणांसाठी काही पारितोषिक आहेत पुढे ऋषिकेश विलास भाग्य एनसीसी विभाग नेतृत्व सर्वांना विनंती की आपण शांत साहेब अजीज रोशनी अब्दुल शकूर भाग्य अजीज रोशनी अब्दुल शकूर भाग्य वक्तृत्व विभाग नेतृत्व तारा प्रणव सांस्कृतिक विभाग नेतृत्व
पवार संकेत संजय समाजसेवा विभाग नेतृत्व नासिर अत्तार मेहबूब शास्त्र विभाग नेतृत्व वैद्य अभिषेक राजेंद्र नगीप क्रीडा विभाग नेतृत्व कुंटे रितेश रामचंद्र फलक लेखन विभाग नेतृत्व ओहा निकिता केरू प्रार्थना विभाग नेतृत्व कळसकर स्वरदा प्रमोद नव्य राम बाबाले संगीत पारितोषिक हसुआ स्वानंद सीताराम काव्य राम बाबाले नाट्य पारितोषिक कदम आरती आनंद नवी प तडवी दानिश इकबाल एटी क्रीडा क्षेत्र सर्वांगीण नैपुण्य विद्यार्थी राजा पारितोषिक राज्यस्तरीय हँडबॉल निवड चाचणी पात्र खेळाडू यानंतर बाह्य परीक्षा धमाले प्रांजल नारायण नव्य टीमवी संस्कृत चतुर्थी परीक्षा क्रमांक प्रथम क्रमांक विभाग भोसले श्रद्धा शैलेश नव्य टीमवी संस्कृत चतुर्थी परीक्षा प्रथम क्रमांक विभाग घोडेकर भक्ती अभय नव्य टीमवी संस्कृत चतुर्थी परीक्षा प्रथम क्रमांक विभाग रानडे अंकिता संजय दहावी प चित्रकला विभाग नेतृत्व विभाग स्वच्छ सुंदर वर्ग स्पर्धा 2012 शैक्षणिक वर्ष 2012-13 मधील स्वच्छ सुंदर वर्ग स्पर्धा प्रथम क्रमांक आठवी प म्हणजे या वर्षीचा नववी प व त्या वर्गाच्या लाडक्या वर्ग शिक्षिका श्रीमती ज्योती गायकवाड अडाव श्रद्धा शिवाजी एनसीसी युवा दिनांक 26/10/2013 ते 4/11/2013 या कालावधीत एनसीसी ग्रुप हेडक्वार्टर पुणे या ठिकाणी एटीसी कॅम्प पार पडला. या पुढील प्रमाणे कॅडेट्सनी बक्षिसे मिळवली. 200 कॅडेट मधून बेस्ट कॅडेट अवॉर्ड कॅडेट कृष्णकांत जाधव. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थिनींना प्रथम क्रमांक प्रतिनिधी कॅडेट ऋतुजा वाघमारे. ड्रीम स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्रतिनिधी कॅडेट किरण काळ बांडे. धन्यवाद सर. सर्व पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा सर्व मान्यवरांच्या वतीने हार्दिक आभार. आता सर्वांना विनंती की आपण या सर्व लाडक्या गुणी विद्यार्थ्यांचं जोरात टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक या ठिकाणी करायचं आहे. मान्यवरांना विनंती की सुद्धा आपण स्थानपूर्ण आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना पारितोषिक मिळाल्याचा आनंद झाला, पण तो ज्या व्यक्तीच्या हातनं झाला, ती व्यक्ती नेमकी कशी आहे, त्या कसं बोलतात हे ऐकण्याची उत्सुकता आपल्याला असतेच. त्यांनी जरी आज आल्याला सांगितलं असलं की माझा ठसाभरा नाही आहे, मी कमी बोलणार आहे, पण कमी बोलणारी माणसंच जास्त काही सांगून जातात. ज्ञानदेवांनी सुद्धा म्हटलंय की शब्देविण संवाद हा जास्त चांगला साधला जातो. असा संवाद ते आपल्याशी साधणार आहेत, कारण त्यांच्या शब्दांना मोठी ताकद आहे. शब्दांचे कणपे रावे, शब्दांचे रुणवे चावे. प्रेक्षकांमधनं लाईट लावायचं आहे. शब्दांचे कणपे रावे, शब्दांचे रुणवे चावे. शब्दांच्या धरणीवरती शब्दांचे घर बांधावे. शब्दोत्सव पूर्ण फळाये, शब्दात सांगता झाली. शब्दांचे मन सांगाया, शब्दात विराणी आली. असं नेमकं वर्णन ज्या कवीचं केलं जातं, अशी कवयित्री आज आपल्याशी संवाद साधणार आहे. मी माननीय संजीवनी ताईंना इथे सांगते की त्यांनी आमच्या मुलांशी त्यांच्या काव्यातूनच संवाद साधावा. नमस्कार. मला सगळ्यात पहिल्यांदा पूर्णपणे शांतता पाहिजे. पूर्ण शांतता होईपर्यंत सुरू करायला नाही हे बोलणं माझं. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष किरणजी शालिग्राम, या हिंदुस्तान अँटीबायोटिक स्कूल शाळेचे अत्यंत सुजन, अत्यंत व्यासंगी असे मुख्याध्यापक मोने सर, या शाळेच्या पर्यवेक्षिका व्यासपीठावर उपस्थित अन्य सर्व माननीय, आपल्या पाल्यांचं कौतुक करायला समोर जमलेले पालक, आजचे गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या गुणांचं कौतुक करणारे मोठमोठ्या टाळ्या वाजवून त्यांच्या वर्गातले विद्यार्थी, सगळ्यांना माझा नमस्कार. एखाद्या कार्यक्रमाला मला जेव्हा बोलवलं जातं अध्यक्ष म्हणून, त्यावेळेला सगळ्यात आधी स्टेजवर बसण्यापेक्षा मी सगळ्यात पहिल्यांदा स्टेजच्या समोर बसते आणि विचार करते की या समोर बसलेल्या लोकांची माझ्याकडं काय अपेक्षा असेल. स्नेहसंमेलनाला येताना आम्हाला ही अपेक्षा ठाऊक असते की प्रमुख पाहुण्यांनी कमीत कमी बोलावं, बोअर करू नये, आणि त्यानंतर जो काही विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे तो लवकर सुरू करून द्यावा. बरोबर आहे की नाही सांगा बरं? काही हवण्याचं कारण नाही, जोरात होळालं तरी हरकत नाही. त्यामुळे मी आज ठरवलंय की जे तुम्हाला भाषण वाटेल असं काही बोलायचंच नाही. पण आता एवढं सन्मानाने इथे मला बोलवलंय तर मग मी काहीच नाही बोलले तर सगळे शिक्षक म्हणतील अरे काय उगस माननीय संजीवनी गोखले आम्ही म्हणलो आणि आता काय विशेष बोलल्याच नाही. त्यामुळे माझी कसोटी आहे. पण तरी देखील तुम्हाला ज्याच्यातून काहीतरी मिळेल आणि तरी देखील कंटाळा येणार नाही. अरे बाबा तू जरा थोडा बाजूला, पुष्कळ व्हिडिओ झाला माझा. मंडळी जरी अंधारात बसली असली तरी इथून मला बरोबर दिसत आहे. तेव्हा आज मी ठरवलंय की तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट सांगायची. आवडेल ना तुम्हाला? मोने सर आत्ता त्यांच्या भाषणात बोलतानाच म्हणाले की शिक्षण ही कधीही न संपणारी प्रक्रिया आहे आणि म्हणून आजन्म माणसाने विद्यार्थी असायला हवं. छोट्या छोट्या गोष्टीनं ते दोन्ही राजकुमार एकसारखेच उत्तीर्ण झाले. राजेसाहेबांना मोठा पेच पडला आणि ज्या वेळेला अशा प्रकारचा काही प्रसंग उभा राहायचा की ज्याचं उत्तर सापडायचं नाही, त्यावेळेला अर्थातच ते मार्गदर्शन घेण्यासाठी कुलगुरूंच्याकडे जायचे. यावेळी त्यांनी तसंच ठरवलं आणि ते कुलगुरूंच्याकडे गेले. कुलगुरूंचा आश्रम गावाबाहेर होता. त्या पर्णकुटीच्या आसपास सगळ्या त्यांच्या शिष्यांनी सुंदर बाग फुलवलेली होती. ते कुलगुरूंच्याकडे गेले, आपली समस्या त्यांना सांगितली
आणि कुलगुरु त्यांना म्हणले की काही हरकत नाही, असं करा उद्या दोन्ही राजकुमारांना माझ्याकडे पाठवून द्या. दुसऱ्या दिवशी योगायोगाने दोन्ही राजकुमारांचा वाढदिवस होता, जन्मदिवस. उत्तम वस्त्र धारण करून सुलक्षणी घोड्यावर स्वार होऊन दोन्ही देखणे राजकुमार घोडदौड करत कुलगुरूंच्या आश्रमात पोहोचले. घोड्यावरून पाय उतार झाले, पर्णकुटीजवळ गेले, आत जाऊन गुरुजींना नमस्कार केला आणि त्यांना सांगितलं की आज आमचा वाढदिवस आहे, तेव्हा आपण आम्हाला काही आशीर्वाद द्यावा, काही संदेश द्यावा. गुरुजी म्हणले, आता माझ्या ध्यानाची वेळ झालेली आहे, तेव्हा तुम्ही असं करा, पर्णकुटीच्या बाहेर असलेल्या बागेतून हिंडा, माझी झाडच तुम्हाला माझ्यापेक्षा चांगला उपदेश देतील. दोघा जणांनी परत नमस्कार केला, पर्णकुटीच्या बाहेर आले. एक होता रत्नसेन आणि दुसरा होता रत्नकुमार. रत्नकुमार संतापून म्हणाला, इतक्या लांबून आलो ते काय झाडांचा उपदेश घ्यायला, मला वेळ नाही. गुरुजींना नमस्कार केला, माझं काम संपलं. त्यांनी घोड्याला टाच मारली आणि वायुवेगानं तो राजधानीकडे निघून गेला. रत्नसेन हा दुसरा राजकुमार, तो पर्णकुटीतून बाहेर पडला आणि प्रत्येक झाडाजवळ हळूहळू थांबत त्याने पर्णकुटीला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा दाराजवळ असलेल्या बकुळीच्या वृक्षाजवळ गेला. बकुळीची सुंदर पिंगट फुलं खाली मातीत पसरलेली होती. तिथून पुढे गेला, सुंदर गुलाबाची फुलं एका ताटव्यात फुललेली होती. तिथे उभं राहिला, विचार केला आणि पुढे गेला. एका गढूळ तळ्यात पांढरी शुभ्र कमळं फुललेली होती. आणखी पुढे गेला, तेव्हा जाईजुईचे वेल मांडवावर चढवलेले होते. आणखी थोडा पुढे गेला, तेव्हा क्षिप्रा नदी वाहत होती आणि तिच्या मागे अचल पर्वत पसरलेला होता. हे सगळं पाहत पाहत फिरेपर्यंत गुरुजींच्या ध्यानाची वेळ संपली. एका मोठ्या वटवृक्षाच्या पाराखाली मग फलाहारासाठी सगळे शिष्य जमले, तेव्हा तिथे त्यांना फळं वगैरे आणून द्यायला राजकुमाराने मदत केली आणि मग सगळे त्या वटवृक्षाच्या पाराखाली बसले. गुरुजीने विचारलं राजकुमारांना, फिरला राजकुमाराला विचारलं, फिरलात का आमच्या बागेतून राजकुमार? होय महाराज. काय सांगितलं आमच्या झाडांनी तुम्हाला? होय महाराज. मग कळू द्या आम्हाला, राजकुमाराने सांगायला सुरुवात केली. गुरुजी, मी बकुळीच्या झाडाजवळ गेलो, त्याचे पिंगट नाजूक फुलं खाली मातीत पडली होती. काय सांगितलं त्या फुलांनी आपल्याला? त्या फुलांनी मला असं सांगितलं की माणूस कितीही उच्च पदावर पोचला तरी त्यांनी सामान्य जनतेपर्यंत येऊन त्यांची सुखदुःख जाणून घेतली पाहिजे. त्यानंतर मी फुले पुढे आलो, गुलाबाची सुंदर फुलं फुलली होती. गुलाबाची सुंदर कोमल फुलं काटेरी देठावर फुलली होती. त्या फुलाने मला सांगितलं की माणसाचं हृदय कोमल असायला हवं, पण प्रसंग पडला तर करण्यासाठी त्याच्याकडे धारदार प्रतिकार शक्ती देखील असली पाहिजे. पुढे गेलो, गढूळ तळ्यामध्ये पांढरी शुभ्र कमळं फुलली होती. त्या कमळाने मला सांगितलं की आसपासचं वातावरण कितीही गढूळ असू दे, कितीही भ्रष्टाचाराने बडबटलेलं असू दे, जर आपली आत्मशक्ती मजबूत असेल तर आपण त्याही परिस्थितीत आपलं पावित्र्य टिकवून ठेवू शकतो, किंबहुना आपण ते टिकवून ठेवायला हवं. त्यानंतर पुढे गेलो, तेव्हा जाईजुईचे सुंदर वेल मांडवावर चढवलेले होते. त्या वेलाने मला असं सांगितलं की प्रगती महत्त्वाची, त्यासाठी आपल्याला कुणाची मदत घ्यायला लागली तर आपल्याला त्याच्यात कमीपणा वाटता कामा नाही, आपण आपली सगळी शक्ती घेऊन वाढत वाढत वर गेले पाहिजे. क्षिप्रा नदी मला म्हणाली की राजाने कसं असलं पाहिजे, माझ्यासारखं, लोकमातेसारखं. तिच्यात कुणी ताबूत विसर्जित करतात, कुणी गणेश मूर्तीचं विसर्जन करतात, कुणी मातीचे घडे घेऊन पाणी भरायला येतात, कोणी सोनेरी चमकदार पितळी घागरी घेऊन येतात. सगळ्यांना मात्र मी सारखंच पाणी देते. राजा
राजाच्या दरबारी असे सगळे सारखे असले पाहिजे. त्याचे गुण महत्वाचे, त्यांचा गुणा हा लक्षात घेण्याजोगा. अचल पर्वतांनी स्थिर राहायला शिकवलं. वादळ वाऱ्यातून येणाऱ्या टीकेच्या झंझावातातून राजाला मजबूत राहिलं पाहिजे. आणि गुरुजी, आपण आता इथे वटवृक्षाखाली बसलेलो आहोत. या वटवृक्षाने सुद्धा मला फार मोठी गोष्ट सांगितली की वटवृक्ष जरी आकाशात झेपावला तरी त्याच्या पारंब्या जमिनीकडे झेपतो. तसं माणसाने किती मोठं झालं, दश दिशात पराक्रम गाजवला, परदेशात जाऊन स्थायिक झाला, तरी त्याची ओढ कुठे असली पाहिजे? आपल्या जन्मभूमीकडे, आपल्या जन्मगावाकडे, आपल्या शाळेकडे, आपल्या गावाकडे. विस्तारण्याचा अर्थ जमिनीपासून दूर होणं नव्हे, उलट ताकद मिळवणं जी जमिनीपर्यंत जाऊन त्या बुंध्याला आधार देईल. गुरुजी आश्चर्याने प्रेमाने राजकुमाराकडे बघत राहिले. राजकुमाराला निरोप दिल्यानंतर राजकुमार निघून गेले. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा कुलगुरू पुन्हा राजेसाहेब भेटायला आले, त्यांना भेटले, तेव्हा त्यांनी सांगितलं त्यांना की महाराज, जो झाडांचं मनोगत जाणून घेऊ शकतो तो राजकुमार प्रजेचं मनोगत कसं जाणून घेणार नाही. राजाकडे नुसती राजनीती उपयोगाची नाही, त्याच्याकडे नुसतं धर्मशास्त्र महत्वाचं नाही, त्याच्याकडे हवी ती कणव आणि प्रजेचं मनोगत जाणून घेण्याची बुद्धी आणि वृत्ती ही राजकुमाराकडे आहे. आणि म्हणून महाराज रत्नसेन हाच राज्याभिषेकाला योग्य आहे. योग्य मुहूर्त पाहून, योग्य वेळ पाहून रत्नसेनाचा राज्याभिषेक झाला. आणि नंतर त्यांनी फार चांगल्या पद्धतीने राज्य केलं आणि सगळ्या प्रजेचा लाडका असा राजा म्हणून तो आजही विख्यात आहे. आवडली गोष्ट तुम्हाला? जन्मभर शिकत राहायला पाहिजे माणसाने छोट्या छोट्या गोष्टीकडे. तुम्ही म्हणाल आम्हाला गोष्ट एवढी सांगितली, तुम्ही कुणाकुणाकडून काय काय शिकलात? तर मुलांना मी विद्यार्थ्यांच्याकडनं खूप शिकले. आपटे हायस्कूलमध्ये मी शिकवत होते. आपटे हायस्कूल ही डेक्कन निमखाण्यावरची शाळा असली तरी तिथे तळागाळातली मुलं येतात. पुलाची वाडी, पोलीस लाईन अशा भागातली मुलं तिथे येतात. काही मुली धुणभांड्याची कामं करून येतात, काही विद्यार्थी पेपर टाकून दूध टाकून येतात. आणि ज्या वेळेला एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी अशा प्रकारचं काम करून येते असं एखाद्या शिक्षकाला कळतं, तेव्हा तो त्याच्या वर्ग शिक्षकांना हे सांगतो की हा मुलगा अशा प्रकारचं काम करून येतो. तेव्हा त्याला समजा एखाद वेळेस त्याच्या हातून गृहपाठ झाला नसेल तर बी लिनियंट, त्याला जरा शिक्षा वगैरे करू नका. असाच युनिट टेस्टचा एक दिवस होता आणि आमच्या वैद्यबाईंनी येऊन स्टाफ रूममध्ये सांगितलं की शिवाजी बलकवडे इयत्ता 9वीचा विद्यार्थी घाटावर आपल्या वडिलांचा अंतिम संस्कार करून तिथून थेट शाळेत आलेला आहे. शिवाजी बलकवडे 9वीतला विद्यार्थी, घरातला मोठा मुलगा, त्याच्यापेक्षा धाकटी 3 भावंड, सगळ्यात धाकटी बहीण 2.5 वर्षाची, आई अशिक्षित आणि वडील ऑफिसमध्ये काम करत असताना हार्ट अटॅक येऊन जागच्या जागी गेले. नियतीच्या एका फटक्याने तो घरातला छोटा मुलगा कर्ता पुरुष झाला. ज्या दिवशी ही घटना घडली समाजशास्त्राचा पेपर होता आणि ज्या वर्गात शिवाजी पेपर लिहिणार होता त्याच वर्गात सुपरविजन करायची माझी पाळी होती. मला अजूनही तो वर्ग आठवतो. मागून दुसऱ्या बाकाबरोबर आवाज कसा, मागून दुसऱ्या बाकावर बसलेला शिवाजी बलकवडे आठवतो. मला असं वाटलं होतं की शिवाजीला सगळा पेपर नाही लिहिता यायचा आणि म्हणून मधून मधून फिरत असताना त्याच्यावर जवळ थांबत होते मी. असं वाटलं होतं की शिवाजी सगळा पेपर पूर्ण नाही लिहू शकणार, कदाचित शून्यात नजर लावून बसेल, कदाचित पेपर अर्धा टाकून जाईल, कदाचित पेपर लिहिता लिहिता त्याला रडू फुटेल. आणि म्हणून
फिरत असताना मध्ये मध्ये त्याच्याजवळ मी थांबत होते, पण या कशाची ही जरूर शिवाजीला वाटली नाही। समाजशास्त्राचा पेपर मोठ्यासारख्या अक्षरात लिहिला त्याने, त्याच्या बाकावर शेजारी बसलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा हे कळलं नसेल की किती मोठ्या संकटातून हा मुलगा इथे आलेला आहे। माझ्या खुर्चीजवळ बसलेली असताना मी त्याच्याकडे बघत होते आणि माझ्या घशात आवंढे येत होते। मी स्वतःला विचारत होते की संजीवनी बोकील, तुम्हाला असं वागायला जमेल का? आणि त्याचं उत्तर अर्थातच होतं नाही। आणि त्या क्षणी मुलांनो, तो नववीतला मुलगा माझा गुरु झाला। कारण एकनाथांनी म्हटलेलं आहे की जो जो जयाचा घेतला गुण, तो तो म्या गुरु केला जाण, गुरुसी आले अपारपण। मी स्वतःला विचारलं की असं वागता आलं असतं का मला? नाही। माझा कुणी अपमान केला, अनुलेखाने मला दुखवलं, तर मी घरी जाते, खोलीचा दार बंद करते, मुलं म्हणतात बापरे आज ब्रेड खायला लागला। पण या नववीतला मुलगा आकाश फाटून दुःख त्याच्यावर कोसळलेलं असताना ते सगळं दुःख काळजाच्या कप्प्यात बंद करून काही झालंच नाही अशा पद्धतीने जगासमोर बसला होता। आपल्यावर गुदरलेल्या संकटाचं कुठलंही भांडवल नाही, आपल्या दुःखाचं प्रदर्शन नाही। वेळेच्या पूर्वी 5 मिनिटं पेपर लिहून त्याने माझ्याकडे दिला, त्याच्या डोक्यावर मी हात ठेवला। भर वर्गात माझ्या भावना मी व्यक्त करू शकत नव्हते, त्याने फक्त मला नमस्कार केला आणि तो वर्गाच्या बाहेर पडला। कवी आणि सामान्य माणूस यांच्यात एक फरक असा आहे की सामान्य माणूस घटना बघतो, अरे रे म्हणतो आणि मोकळा होतो। कवीच्या डोक्यात मात्र असं का, हा भुंगा त्याचा मेंदू पोखरत असतो। घरी गेले तरी तो का हा प्रश्न माझ्या डोक्यात होता की शिवाजी का परीक्षेला आला? तो आला नसता तर त्याला कोणी नापास केलं नसतं? आणि मग का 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 हा प्रश्न डोक्यात घुमत राहिला, जोपर्यंत सगळी गृहिणीची कर्तव्य आटपली तोपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी मला मिळालं। टेबलाजवळ बसले, कविता लिहिली आणि आभाळ बरसून मोकळं व्हावं तशी रडून मोकळी झाली ती कविता। आवडेल का ऐकायला तुम्हाला? परीक्षेच्या पेपरावर नाव आणि आडनावाच्या मधला शब्द लिहिताना आज त्याचा हात थरथरला असेल का? परीक्षेच्या पेपरावर नाव आणि आडनावाच्या मधला शब्द लिहिताना आज त्याचा हात थरथरला असेल का? कारण घाटावर पित्याचा अंतिम संस्कार उरकून तो थेट शाळेत आला आहे। गणवेश मळला आहे, खांद्यावर उसवला आहे, पण चेहरा स्थिर शांत। भरभर वाहणाऱ्या मनाभोवती त्याने इतका कुठला मजबूत बांध घातला की एक ओघळ देखील नाही आला बाहेर। कदाचित पेपर लिहित्या हाताला लागली असेल सरणाची राख, पित्याच्या त्या उरल्या सुरल्या अस्तित्वानंच का पुरवलं असेल ते हत्तीचं बळ। कदाचित घराचं दार उघडून आत जाताना दिसतील झिजलेल्या चपला, कायमचं सोडून गेलेल्या बापाच्या। पण त्याला ठाऊक आहे, पण त्याला ठाऊक आहे की त्याचं दुःख करणं हे त्याला परवडणारं नाही, शरण करणं त्याला परवडणारं नाही। त्याचे खांदे आता त्याला रुंद करायला हवेत, इवल्याशा करांगुलीवर लाखो गोवर्धन उचलायला हवेत, आणि डोळे देखील शर्टाच्या बाहीनं पुसायला हवेत, कारण बोटं कोरडी ठेवायला हवीत, आईचे ओले गाल पुसायला, आईचे ओले गाल पुसायला। माझी माये ग माये ही कविता आहे। सॉरी, थोडा माझा आवाज खूप बसला आहे, पण मला असं वाटतं की शिक्षक असल्यामुळे तुमच्यासमोर उभं राहिल्यावर निदान ऐकू येईल एवढ्या आवाजात मी बोलू शकते, फार बरं वाटतंय मला। 10वीला जी माये ग माये कविता होती ती अशाच प्रकारची कविता। ती कविता देखील ड्रॉइंगची सुपरविजन करत असताना मी लिहिली। त्या कवितेची पार्श्वभूमी खूप मोठी आहे आणि आत्ता मला फक्त 10 मिनिटं दिलेली आहेत, तर त्यामुळे मी ती तेवढी तुम्हाला सगळी सांगू शकत नाही। पुन्हा कधी आले तर जरूर सांगेन। ती कविता मी म्हणून दाखवावी,
अशी विनंती झाल्यामुळे ती कविता म्हणून दाखवते. ती कविता ज्या मुलीबद्दल आहे तिने देखील मला खूप शिकवलं. तिने मला जिद्द शिकवली. तिने मला प्राप्त परिस्थितीत परिस्थितीला सांभाळून पुढे कसं जायचं हे शिकवलं. कारण प्रत्येक वेळी परिस्थितीला विरोध करून चालत नाही. कधी कधी परिस्थितीला झुकवायला लागतं, कधी कधी आपल्याला परिस्थिती पुढे झुकायला लागतं. यालाच समायोजन म्हणतात. तेव्हा हे समायोजन त्या मुलीने मला शिकवलं. किती मुलांनी शिकली कविता? मागच्या वर्षी 11वीची मुलं आहेत का काही इथे? नाही. आता यावर्षी पुस्तक बदललं आहे त्यामुळे ती कविता नाही आहे. पण त्या मुलीने सुद्धा खूप शिकवलं मला. ती कविता लक्षात घ्या, कुठली करुण कविता नाही आहे, दुःखी कविता नाही ती. आणि म्हणून त्या कवितेचं शीर्षक आहे अर्जव. ती विनंती करते आपल्या आईला की आई तिची आता शाळा तोडून टाकणार आहे, उद्यापासून शाळेत जायचं नाही असं आईने सांगितलेलं आहे. अशीच एक मुलगी ड्रॉइंगची सुपरविजन करत असताना माझ्यासमोर बसलेली होती. ती धुळभांड्याची कामं करून येते असं मला कळलं होतं. आणि एक सुंदर चित्र काढण्यात रममाण होऊन गेली होती ती. आपली ती 10x10 झोपडपट्टीतली खोली, त्याच्या बाहेरचं गटार, ती डुकरांची पलटण, तिथे दारू पिऊन खोकत बसलेला आपला बाप, या सगळ्या चित्रावर तिने पडदा टाकला होता आणि एका वेगळ्या जगात दाखल झाली होती ती. आणि माझ्या मनात विचार आला की समजा हिला असं सांगितलं की उद्यापासून शाळेत यायचं नाही तर या मुलीची काय स्थिती होईल. प्रत्येक कवीकडे एक परमानस प्रवेशाची शक्ती असावी लागते. सगळी दुःख काही कवीची नसतात. माझं कुठे हे दुःख आहे? मी दरवर्षी छान नवीन युनिफॉर्म, चांगले चकचकीत बूट घालून शाळेत गेले. मला कधी असं म्हणायची वेळ नाही आली की आई मला शाळेत जाऊ दे. म्हणत एखाद दिवशी जायचं नाही म्हटलं तर कानाखाली जा. मग असं असताना ही कविता मी कशी लिहिली? तर ती या शक्तीमुळे लिहिली. ती समोरची मुलगी सुंदर चित्र काढण्यात रममाण झालेली. तिच्या मनात कुठेतरी मी शिरले आणि मी बोलू लागले, माये ग माये नग तोड माझी शाळा, लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. परवा आमच्या बाई म्हणल्या का नाही, तुमची पोरगी डोक्यानं लय बेश आहे. तवा कोणी एकच सपान पडतंय मला, लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. बेबी ताय देणार हाय त्यांची बुक, वयांनाच पडतीन बघ थोडस पैक, पण एक नवं काम हाय मिळणार मला. माये ग माये नग तोडू माझी शाळा, थोडी अशा बी खर्चात नाही पाडणार तुला. गणवेश फाटलाय पण चालल मला, रिबनी नग दप्तर नग नग पैस खायला, पण माये ग माये नग तोडू माझी शाळा. हात उतर. बघन भाकरी बी भरा भरा थापून टाकन, बकरीची घाण लोटून जाईन पाण्याला, पण माये ग माये नग तोडू माझी शाळा. मी जाणते ग माये तुझ्या काळजाच्या कळा, मी जाणते ग माये तुझ्या काळजाच्या कळा, पाच कच्ची बच्ची नि दारुड्या दारला, पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलाया. माये ग माये नग तोडू माझी शाळा. आणि माये जेव्हा लय शिकून लंबर काढेन पहिला, तेव्हा तुझं डोळं भरून येत्याल ना घळा घळा, तो आश्रू माझ्यासाठी हाय सोन्याचा गोळा. माये ग माये नग तोडू माझी शाळा, माये नग तोडू माझी शाळा. परवाच पेपरमध्ये मी एक छोटीशी गोष्ट वाचली, ती तुम्हाला सांगते आणि काय माझं मनोगत थांबवते. पुण्याहून मुंबईला जाताना पावसाळ्याच्या दिवसात फळांच्या बिया गोळा करून एक गृहस्थ घाटामध्ये फेकून देतात. घाटात गाडी थांबली होती तेव्हा सीताफळं विकणारी काही मंडळी तिथे बसलेली दिसली. त्याने विचारलं की तुमच्या काही सीताफळाच्या बागा आहेत का? ती गरीब माणसं म्हणाली की आमच्या कुठल्या हो बागा, आम्ही लय गरीब माणसं. पण गाडीत न जाताना कोणीतरी एक भला माणूस पावसाळ्यात बिया फेकतो, त्याची एवढी मोठी मोठी झाडं झाली आहेत बघा, त्याला फळं येतात,
आणि ती फळं घेऊन आम्ही इथे ऐकायला बसतो. देव त्या माणसाचं भलं करो. टिया फेकणाऱ्या माणसाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तेव्हा जाता जाता एकच सांगते तुम्हाला की जेव्हा मोठे व्हाल तेव्हा बिया फेकणारे व्हाल. फळं तोडणारी माणसं जगात पुष्कळ आहेत. छोट्या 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 गोष्टीतनं पेरत चला, पेरते व्हा. आपल्याजवळ जे आहे ते मूठभर दुसऱ्यांना देत चला. सामाजिक कार्य काही अगदी मोठ्या वयात म्हातारा झाल्यावर सेवानिवृत्त झाल्यावर करायचं असं अजिबात नाही. प्यासे अधरो को बिन परसे पुण्य नहीं मिलता पानी को. याचक का आशीष लिए बिन स्वर्ग नहीं मिलता दानी को. खाली पात्र किसी का अपनी प्यास बुझाकर भर देने से मैंने अक्सर ये देखा है मेरी गागर भर जाती है. तुमच्या सगळ्यांच्या घागरी अशा उदात्त पवित्र पाण्याने सदैव भरलेल्या असाव्यात असा आशीर्वाद देते. महत्त्वाची गोष्ट मला सुरुवातीला बोलायची होती ती आत्ता बोलते. इथे आल्यावर या शाळेचं नियोजन, प्रत्येक गोष्टीतलं सुबक असं शिस्तपालन, बक्षीस मिळवणाऱ्या मुलांच्या छातीला लावलेले बिल्ले, इथे सुंदर सूत्र संचालन करणारी माझी मैत्रीण अद्वैता उमराणीकर, माझी छान ओळख देऊन माझ्याशी आत्तापर्यंत संपर्क ठेवणाऱ्या भोपाळे मॅडम, आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काय वाटलं, या सगळ्यांनी कविता तर म्हटल्याच आपापल्या नियोजनात किंवा संचालनात. मुकेश पवार तुमचे पीटीचे शिक्षक, त्यांनी देखील बक्षिसाची यादी वाचताना कवितेने सुरुवात केली. त्यामुळे मी कवयित्री असल्याची मला जी भीती वाटत होती इथे येताना ती नाहीशी झाली. या शाळेच्या सगळ्या सगळ्या शिक्षकांचं खूप खूप कौतुक. असे शिक्षक तुम्हाला मिळालेत, असे मुख्याध्यापक तुम्हाला मिळालेत, सुजाण सुजन व्यक्तिमत्व ज्यांचं आहे, किरणजी शालिग्रामांसारखे कळकळीचे काम करणारे अध्यक्ष इथे आहेत, या सगळ्यांचा खूप खूप उपयोग करून घ्या. मोठे व्हा आणि मगाशी म्हटलं तसं पेरते व्हा, पेरते व्हा. धन्यवाद. अशी गोष्ट सांगितली ती फार बरं झाली, कारण आजकाल आपल्या डोळ्यासमोर असा राजकुमार आहे की तो राजकुमार आहे म्हणून त्याला राज्याभिषेक करायचा असा अट्टास करणारे खूप लोक आपल्याकडे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला तेच आदर्श वाटायला लागतात. त्याच्यामुळे नेमका राजकुमार कसा असावा आणि राज्यकर्ता कसा असावा याचं बीज त्यांनी जाता जर पेरलं त्याबद्दल धन्यवाद. यानंतर आपल्या शाळेचे आपल्या पाठीशी नेहमी असणारे गुणग्राही अतिशय चारित्र्य संपन्न सृजन असे किरणजी शाळीग्राम आज इथे उपस्थित आहे. त्यांनी दोन शब्द आशीर्वाद पर आम्हाला सांगावे एवढीच विनंती. आजच्या आपल्या शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेल्या ज्येष्ठ कवयित्री मान्य संजीवनीताई बोकील व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर या कार्यक्रमाला जमलेल्या पालकवर्ग शाळेचे हितचिंतक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, खरं म्हणजे इतकं सुरेख बोलणं आत्ता ऐकल्यानंतर पुन्हा मी काही वेगळं बोलणं हे प्रस्तुत होणार नाही, परंतु शाळेच्या वर्षाच्या नियोजनामध्ये स्नेह संमेलनाचं नियोजन अशासाठी केलेलं असतं की या शाळेमध्ये वर्षभर कोणकोणते उपक्रम घेतले जातात, विद्यार्थिनींचा विद्यार्थ्यांचा विकास कसा घडवला जातो, त्यांच्याकडे काय लक्ष दिलं जातं, त्यांच्यावर संस्कार कसे केले जातात याचं उत्कृष्ट चित्रण हे या शाळेच्या
सर्व संबंधितांच्या पुढे यावं हा या स्नेहसंमेलनाचा खरं म्हणजे मूळ उद्देश असतो. वर्षभरामध्ये विद्यार्थी अनेक उपक्रमांमध्ये सहभाग घेत असतात. जसं त्यांचा दैनंदिन अभ्यास असेल, परीक्षा असतील, याला महत्व दिलं जातं, तसंच महत्व त्यांच्या अंगातल्या कलागुणांना, कोणते कलाक्षेत्र असेल, क्रीडाक्षेत्र असेल, वक्तृत्व असेल, नाटक असेल, असे जे वेगवेगळे उपक्रम समाजामध्ये चालतात त्याच्यामध्ये शाळेचा असलेला सहभाग, शाळेच्या विद्यार्थ्यांनी संपादिलेलं यश, हे सगळं आपल्या पुढे आणण्याचा एक दिमाखदार सोहळा म्हणजे स्नेहसंमेलन. आणि मला असं वाटतं की आज आणि काल आपल्या पुढे या शाळेची वेगवेगळी गुणवैशिष्ट्य ही ठळक प्रमाणामध्ये निश्चितपणे आलेली असतील. आपण त्याचं ऑब्झर्वेशन हे निश्चित केलं असेल. शिक्षक काय मेहनत घेतात त्याचं स्नेहसंमेलन हे उत्कृष्ट आरसा आहे. आमच्या सोसायटीच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम वेगवेगळ्या शाळांमध्ये केले जातात. प्रत्येक शाळेंची काही वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. आपण कदाचित काल जो कार्यक्रम आमच्या एका शाळेत झाला त्याचा आज वृत्तपत्रांमध्ये बातमी निश्चित वाचली असेल. आमच्या संस्थेची जी न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग आहे त्या शाळेच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर, शाळेचे पदाधिकारी यांनी जाणता राजाचा उत्कृष्ट प्रयोग काल न्यू इंग्लिश स्कूल रमणबागच्या मैदानावर केला. आमची दुसरी शाळा आहे अहिल्यादेवी हायस्कूल, तिचा आज कार्यक्रम तिथेच आहे रमणबागेच्याच मैदानावर, त्यांचा एक वेगळा कार्यक्रम आहे. अन्य शाळांमध्येही वेगवेगळे उपक्रम चालतात. तसेच उपक्रम हिंदुस्थान अँटीबायोटिक्स या शाळेचं जे व्यवस्थापन आम्ही बघतो इथे चालतात. प्राथमिक विभागापासून ते माध्यमिक विभागापर्यंत अनेक गोष्टी इथे चाललेल्या असतात. म्हणजे बालचित्रवाणीचे जे कार्यक्रम चालायचे तुमच्यापैकी कदाचित काही जणांना माहिती निश्चित असेल, अनेक वर्ष या शाळेचाच ठसा बालचित्रवाणीच्या सर्व उपक्रमांमध्ये असायचा. असे मेहनती शिक्षक त्यांनी तुमच्या विद्यार्थ्यांच्यावर केलेले संस्कार हे तुमच्या पुढे येण्याचा जो उपक्रम असतो तो म्हणजे हे स्नेहसंमेलन असतं. आणि मला असं वाटतं निश्चित आज जे सगळे उपक्रम तुम्ही बघितले याच्यावरून तुमची निश्चित खात्री केली जाईल, खात्री असेल आणि तुमचा विश्वास पण असेल की या शाळेमध्ये तुमच्या विद्यार्थ्यांच्या वर जी मेहनत घेतली जाते त्या मेहनतीचं चीज हे तुम्हाला आज झालेलं दिसेल. शाळा समितीचे पदाधिकारी या नात्याने आमच्यातल्या अनेकांचा शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम कसे राबतील, काय होतील ह्याच्याकडे सातत्याने लक्ष असतं.
कारण आजकाल हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगात आपली शाळा ही टॉपला असली पाहिजे, नंबर वन ज्याला आपण म्हणतो, याकडे सातत्याने कल असतो आणि कालचे आणि आजचे दोन्ही कार्यक्रम बघितल्यानंतर पिंपरी चिंचवडच्या या क्षेत्रामध्ये निश्चितच आमच्या शाळेचं स्थान हे खूप वरच्या स्तरावर आहे याची आपल्या सगळ्यांना खात्री झाली असेल। मी जास्ती काही बोलत नाही कारण याच्या पुढे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे, परंतु तुम्ही सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने येऊन आमच्या शाळेच्या या सर्व उपक्रमामध्ये सहभागी झालेला आहात, त्यामुळे मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि थांबतो। माननीय सरांनी जरी आभार मानले असले तरी औपचारिकरित्या तुमच्यासमोर आभार प्रदर्शनाचं काम करतायत आपल्या शाळेचे उपकार्याध्यक्ष माननीय आसवार सर। व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण सुजान पालक अन्य विद्यार्थी मित्रांनो, पापण्यांच्या गर्दछायेत मखमली हृदयाच्या उशीवर तारुण्याच्या ऐन भाराच्या मुलायम झोपड्यावर ओढलेल्या नेत्रांना पडलेलं एक स्वप्न म्हणजे एचएचं भरभरीत रंगीबेरंगी असं स्नेहसंमेलन आणलेले आहेत। त्या कवयित्रींविषयी मी काय सांगू, कवी एक असं माध्यम आहे की प्रेरणा आणि स्फूर्तिस्थान या कवी आणि लेखांमधून आपल्याला प्राप्त होत असतं। जसं तात्यासाहेब शिरवाडकरांनी सांगितलेलं आहे की ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते करदमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलण्यावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, चिखलगाळ काढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे, काभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा। असा कवित्रींच्या माध्यमातून समाजाला चिरंतन ठेवा असा कवी आणि लेखनाच्या माध्यमातून आपल्याला लाभलेला असतो। अशा कवित्रींचं मनापासून आमच्या प्रशालाच्या वतीनं हार्दिक आभार। त्याचप्रमाणे आपल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा नावलौकिक हा मी सांगण्यास एवढं काय हे नाही आहे, कारण एवढा मोठा नावलौकिक आहे आणि त्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे जवळजवळ डेक्कन एज्युकेशन सोसायटी असं नाव घेतल्यानंतर शाळीग्राम साहेब यांचं नाव घेतल्याशिवाय राहवत नाही, कारण ही भरभराट ही प्रगतीच्या दिशेनं झालेली वाटचाल हा त्यांचा महत्त्वाचा ठसा त्यांनी आपल्या कृतियुक्त आदर्शातून उठवलेला आहे आणि आमच्यावर देखील आपणाकडून असंच छानपैकी लक्ष असावं। आणि असं कधीतरी म्हणतात की असं म्हणावंसं वाटतं की बेसहारो के जमाने में सहारा है खुदा, डुबने वाले के कश्ती का किनारा है खुदा, आणि साईग्राम साहेब म्हणजे अंतकरणात जिद्द आहे नक्षत्रांनाही हस्तगत करणारी, अंतकरणात जिद्द आहे नक्षत्रांनाही हस्तगत करणारी, मनगटात पराक्रम आहे पर्वतांचाही भेद करणारा, अशा साळीराम साहेबांना त्रिवार धन्यवाद। आणि आपण या ठिकाणी आलात वारंवार यावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो। त्यानंतर आपल्या शिक्षक पालक संघातील बलवंत सुर्वे आणि सीमा ठाकूर मिस या देखील आपल्याकडं वारंवार आपल्या अडीअडचणीला येतच असतात, त्यांचे देखील आभार। त्यानंतर माजी पालक शिक्षक संघातील काही सदस्य, त्यानंतर रुग्णदादा या सर्वांचे हार्दिक आभार। आणि आमच्याच प्रशालेतील पर्यवेक्षिका श्रीमती परमजित कौर आणि श्रीमती चौधरी मिस या सर्वांचे आणि कार्याध्यक्षा भोपाळ मिस सर्वांचे आभार व्यक्त करतो। आणि हा सगळा कार्यक्रम रंजक आणि छानपैकी होण्यासाठी आपण सर्वांचे आभार व्यक्त करून मी माझा आभार थांबवतो। जय हिंद।
धन्यवाद आसवर सर. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मंचासमोरील स्थानावरती स्थानापन्न व्हावं, म्हणजे पुढच्या कार्यक्रमांना लगेच सुरुवात करणार आहोत. पुढच्या सूचना. त्रिवार वंदन करणारे गीत आपल्या समोर सादर करत आहेत शंभो सुताय. तरी देखील माणसातला कलाकार हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये रमत असतो. सण उत्सव साजरे करत असतो. त्या ठिकाणी लग्न समारंभ म्हटले की आपल्या आनंदाला उधाण येते. लहान मुलीचे भातुकलीतले लग्न असले तरी किती मज्जाच मज्जा. आता सादर होत आहे नवराई माझी लाडाची लाडाची. Thank you.
Thank you.
सर 47 मिनिटाचे 2 केले आणि तुम्ही होती ना मी आत्ता टाकली आहे पण अजून एक बंद झालं अजून 10 मिनिटं आता तर कार्यक्रम चालू झाले खूप गाणी आहेत कोणतं या कॅसेट मधले जेवणाचे तिथूनच आहे ना दुसरं काहीच नाही थांबवण्यासाठी जे बोलतात त्याच्याकडे कॅमेरा मार जमा करा आणि आमच्या शाळेत म्हणजे की आमच्या शाळेत आणून द्या
आणि एनजीओ तर्फे एक गाडी येऊन ते प्लास्टिक सगळे जमा करून जातील. याबद्दलची याविषयीची अधिक माहिती तुम्हाला शाळेत मिळेलच, परंतु तोपर्यंत भरपूर प्लास्टिक जमा करून ठेवा, कारण 1 जानेवारीला आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक प्लास्टिक बँकचे उद्घाटन करणार आहेत. धन्यवाद. अनेक वीर योद्धे होऊन गेले, त्यांपैकी काही जणांनी धर्माने राज्य केलं, ते मात्र टिकले, परंतु ज्या राजांनी अधर्माने राज्य केलं ते मात्र बुडाले. धर्माने राज्य करण्यामध्ये काही तेजशलाका देखील होत्या, त्यांचेच गुणगान गाणारा पोवाडा आपल्या समोर सादर करत आहेत आपल्या शाळेचे यशस्वी विद्यार्थी पोवाडा झाशीच्या राणीचा. हा पोवाडा आपल्या शाळेतील सौ निलिमा कुर्ने यांनी लिहिलेला आहे. या पोवाड्यासाठी त्यांना अनेक बक्षिसे सुद्धा मिळालेली आहेत. चला तर ऐकूया हा बालशाहिरांचा मस्त पोवाडा. लक्ष्मी पुत्रा
दुनिया लूट रहे हैं, कुछ अपने ही अपनों की दुनिया लूट रहे हैं। भेस में भगवान के यहाँ कातिल घूम रहे हैं, भेस में भगवान के यहाँ कातिल घूम रहे हैं। सादर होता है स्त्री भ्रूण हत्या। धरतीचा तन म्हणतो नावापुढे नाव त्याचं, स्वतंत्र अस्तित्व फक्त नाम मात्र। आई लेख सून सखी ध्येय फक्त कर्तव्य करते। तरीही सख्यांनो, आजची स्त्री असली जरी गर्दी, आम्ही मानतो तिला सशक्त करते। अशा अस्तित्वाला, स्वत्वाला, प्रभुत्वाला आणि मातृत्वाला आमचा मानाचा मुजरा। हे पाहिलेत मुलीच्या अस्तित्वावरच घाला घालणारे तिचे बाबा आणि तिचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडणारी तिची दुर्दैवी आई। पण हा आवाज कुठून येतो? अरे हा तरी या बालिकेचा दबलेला आक्रोश। काय म्हणती ती आई? आई तुझ्या कुशीमध्ये पहुडले होते छान, मऊ मऊ गर्भशय्या, माझी मीच भाग्यवान। पण कशी नाही ऐकू आली बाबा तुम्हाला, माझी आर्त हो किंकाळी, मला मारण्यासाठी का बनलात वाल्या कोळी। माय माऊलीने माझ्या किती तुम्हाला विनवले, नाही बदलात जरा पुरुषत्व फळा आले। तीर्थरूप म्हणू कशी सांगा बाबा मी तुम्हाला, असहाय्य बालिकेचा तुम्ही क्रूरपणे खून करायला निघालात। तिचा श्वास खऱ्या अर्थाने मोकळा होतो। बालपण सुखरूप राहतं तिच्या माऊलीच्या संरक्षक ओटीत आणि एक एक वर्ष सालीसारखी गळून जातात। कोवळं आनंदमय हसत हसत येतं समोर। बघता बघता भातुकलीचा खेळ मोठा होतो।
चिमुकला संसार मागे पडतो आणि आईची लाडकी ले विवाह वेदीवर चढतो. अनादि अनंत कालापासून हेच आणि असंच, मग ती महाराष्ट्रीयन नवरी असो, पंजाबी दुल्हन असो की ख्रिश्चन ब्राईड, एकच भावना त्यांच्या मनात येते. सारच चित्र पालटलंय बरं का. आता सरला काळोख, उजाडला दिवस, सूर्य किरणांची नक्षी खेळेल दारात, नाही वळून पाहायचे, नाही वळून पाहायचे सखे मागे, आता तुझ्यासाठी आहे सहू दिशांनी वाटा. चालली सवाट तू खाच खळग्यांची, चालली सवाट तू खाच खळग्यांची, विसर सर्व सारे आणि झेप घे गरुडाची. झाले मोकळे आकाश आज तुझ्या माझ्यासाठी, झाले मोकळे आकाश आज तुझ्या माझ्यासाठी, स्वप्न पाखरांचा थवा घाले गगना गवसणी, स्वप्न पाखरांचा थवा घाले गगना गवसणी. एक लहर एक लाट एक ठिणगी, एक लहर एक लाट एक ठिणगी, आणि गवत फूल हस्त आहे, गवत फूल हस्त आहे, गवत फूल हस्त आहे. अरे
झिक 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 अधीन गाडी घरांच्या रेषा हवेत काही पती झाडे पाहूया ममच गावाला जाऊया जाऊया ममच गावाला जाऊया झिक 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 अधीन गाडी घरांच्या रेषा हवेत काही पती झाडे पाहूया ममच गावाला जाऊया जाऊया गाडी गुरांच्या रेषा